पहिले कुणी म्हणजे आता तिकडं लागलेलं नाही. मी होतो मावशी, मी होतो तिथं. मी इथं इथंच देशमुख सर मागून सांग. माझ्या मुलाच असं आहे, माझ्या मुलाच शाळेत आणि माझी मुलगी नाही सर, आमच्या मुलाच शाळेत आमच्या जामीच्या आज 25 मुलं आहेत. आणि आपण पालक म्हणून बोलतोय. मी बरोबर तुम्हाला दोनदा मी फोन करून सांगितलं साहेब, तुम्ही माझ्या समोर बसा आणि तुम्हाला काय म्हणतो. मला मदत नकोय, मला मदत माझ्या आमच्या मुलाला पाहिजे. आमचे 25 मुलं आहेत, माझे स्वतःचे मुले आहेत शाळेत. सरांना शाळेत येऊन काळामध्ये अशी घटना घडली नाही. अनुभवल्यात पाहिल्यात आणि अत्यंत वाईट वाटण्याजोगे आहेत हे आम्ही सगळं तुम्हाला सांगितलंय. त्या गुंड प्रवृत्तीची माणसं शाळेत गेटवर शिपाई असताना डायरेक्ट आत येतात आणि ग्राउंडवर फिरत राहतात, मुला मुलींना त्रास देतात, कट मारले जातात आणि एवढंच नाही तर शिक्षकांना सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने टॉर्चर केलं जातं, अभद्र पद्धतीने बोललं जातं. आणि मग शाळेकडे येणारा मार्ग मुला मुलींचा आणि या मुला मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी आमची आहे. आणि म्हणून आम्हाला जर असा त्रास होत असेल तर आमचं काम आहे तुमच्याकडे येणं आणि त्याची तुम्ही तात्काळ दखल घेऊन संबंधित गुंड प्रवृत्ती करणाऱ्या तरुणाला शासन केलं पाहिजे. आणि आमचं म्हणणं आहे की जोपर्यंत हे शासन होत नाही तोपर्यंत आमचे विद्यार्थी इथून जागा सोडणार नाही. शिक्षकांचं पालकांचं एक महत्वाचं काम आहे की त्यांनी त्यांचा मोबाईल वापरायचा आहे, अँड्रॉइड मोबाईल फोटो काढायचे, रजिस्ट्री करायचं, आम्हाला पाठवून द्यायचं आहे. माझा नंबर घ्यायचा आहे वैयक्तिक, मला केव्हाही फोन केला तर मी मदतीला येणारच आहे. पण शिक्षकांच्या मार्फतीने आलं तर चांगलं राहील. आणि तुमची अडचणी, तुमच्याकडचा जो मोबाईल आहे ते तुमचं हत्यार आहे, ते वापरा. मोबाईलवर जिथं चुकीचं दिसतं फोटो टाका, आम्हाला आणून कारवाई करायला सोयीस्कर राहील. आजच्या घटनेची आम्हाला काही जाण नसताना, आम्ही निघालो असताना तुम्ही आलेले आहात. तुम्ही तक्रार द्या, कडक कारवाई करणार, कोणाला स्पेअर केलं जात नाही. आणि जो कोणी व्यक्तीने जे काही कारवाई छेडछाड केली असेल, मारलं असेल, तर ते सगळ्या गोष्टी तुम्ही आम्हाला ऑन पेपर, फक्त निवेदन देऊन जाऊ नका, फिर्याद द्या. नाही, फिर्याद द्या. आम्हाला जे अधिकार आहेत, अधिकार वापरायचे केव्हा आणि कसे, तुमची फिर्याद असेल त्यावेळेला आम्हाला कायदेशीर अधिकार वापरता येतो, फक्त निवेदनावर अधिकार वापरता येते. तातूर मातूर आश्वासन देणार नाही, कायदेशीर कारवाई कडक केली जाईल आणि आरोपी आणून अटक केला जाईल जे कायदेशीर असेल. थँक्यू.